स्वतःच्या मेहनतीने परिस्थिती बदलायची स्वप्न बघा, कारण ही दुनिया त्यांचीच विचारपूस करते ज्यांची परिस्थिती चांगली असते। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवरती, म्हणजेच संख्या एडिट्सवर। जर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा। आणि व्हिडिओचे सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनेलवरतीही दिलेले आहे। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया।